मी श्रुतीच मेजवानीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे। तर आज आपण बनवणार आहोत दम आलू। तर चला पाहूया। फर्स्ट आपण बनवणार आहोत मसाला। तर त्यासाठी आपण घेतले बडीशोप, धने, जिरं, वेलची, एक लवंग आणि स्टार फूलचा छोटासा तुकडा आणि एक दगडफूल आणि दालचिनी आणि काळी मिरी आणि हे आपण कांदा घेतलेला आहे। अर्धी वाटी दही। आता आपण काश्मीरी लाल मिरची भिजत ठेवलेला आहे 15 मिनिटापासून। आता आपण टाकूया कांदा आणि कांद्याला चांगलं भाजून घेऊया। आता सगळे खडे मसाले रोस्ट करून घेऊया। आता हे रोस्ट झालेलं आहे। जर सुगंध खूप छान आहे तर आपण हे साईडला काढून घेऊया मिक्सरमध्ये। आपण ग्राइंडरमध्ये टाकूया शंकेश्वरी मिरची। आता आपला मसाला रेडी आहे। आता आपण हे काढून घेऊया। आता आपण दम आलूचे इंग्रेडिएंट्स बघूया। हे छोटे छोटे बटाटे, हे कांदा एकदम छोटा ऑप्शनल आहे, मला आवडतं म्हणून मी टाकते। हे अर्धा बारीक चिरलेला कांदा, आलं लसूणची पेस्ट आणि आपण जे केलेला मसाला खडे मसाल्याचा आणि टोमॅटो प्युरी। आपण चला आता पाहूया की कसं बनवतात। आता कढई गरम झाली। आता आपण 1 चमचा तेल घेऊया। अजून लागेल तर अजून घेऊया। आता आपण स्लो गॅसवर बटाटा फ्राय करून घेऊया। एकदम स्लो गॅसवर। आता आपण थोड्या वेळासाठी झाकण ठेवूया, म्हणजे बटाटे शिजतील पण आणि फ्राय पण होतील। आता आपण हे झाकण काढूया। तर त्याच बरोबर आपण टाकूया, पहिला मिक्स करून घेऊया। आता आपण टाकूया कांदा, आता आपण गॅस मीडियम केलेला आहे। आता आपला दम आलू थोडा रेडी आहे आणि त्याच्यात आपण आता चिरलेला कांदा टाकूया। आता मिक्स करून घेऊया। एकदम थोडासा कांदा टाकूया। आपण आता आलं लसूणची पेस्ट टाकूया। आता चांगलं मिक्स करून घेऊया। हे बघ, आता आपण लाल मसाला टाकूया, थोडी हळद आणि स्वादानुसार मीठ। आपण मिक्स करून घेऊया।
आता आपण असंच थोडा वेळ रोस्ट करून घेऊया, म्हणजे मसाला एकसारखा होईल आणि छानसा असा मॅरिनेट होईल. तर आता हा मसाला टाकूया, जो खडे मसाल्याचा बनवलेला. आपण चांगलंसं मिक्स करूया. आता आपण ह्याच्यातच टोमॅटो प्युरी टाकूया. सुगंध खूप छान येतोय. दिसायला पण खूप छान दिसतंय. आता आपण स्लो गॅसवर थोड्या टायमासाठी झाकण ठेवूया. आता आपण झाकण काढून घेऊया. आता ह्यात आपण थोडासा हाफ कप पाणी ॲड करूया. अजून आपण थोडंसं पाणी ॲड करूया. तर आपण अजून थोड्या वेळासाठी झाकण ठेवूया. आता आपण हे ओपन करून बघूया. किती सुंदर दिसत, याचा सुगंध पण खूप छान येतोय. आपण दही टाकली, आता आपण मिक्स करून घेऊया. अजून 5 मिनिटं आपण ठेवूया, मग झालं. आता हे रेडी आहे. आता आपण सर्व करून घेऊया. खूप छान सुगंध येतोय. तुम्ही पण नक्कीच ट्राय करा. आता आपला दम आलू रेडी आहे. तुम्ही पण ट्राय करून बघा. आय होप की तुम्हाला पण खूप आवडेल. आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय, सी यू सून.